हॅलो एव्हरीवन, आज आपण थर्मोडायनामिक्स मध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स पाहणार आहे. सो वी हॅव टू लर्न द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स हियर along with the formulation of first law of thermodynamics means mathematical deduction of the first law of thermodynamics. म्हणजे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स चे स्टेटमेंट आज आपण पाहणार आहे. त्यासोबतच मॅथमॅटिकली फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स चा फॉर्म्युला काय होणार ते सुद्धा आपण आज पाहणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. तर थर्मोडायनामिक्स मध्ये निसर्गातील सर्व गोष्टींचा विचार करून, त्यांचा स्टडी करून, त्यांचं विश्लेषण करून, ॲनालिसिस करून पूर्ण स्टडी झाल्यानंतर सायंटिस्टने हे जे लॉज आहेत ते बनवलेले आहेत. तर त्यापैकी फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय आहे? इट इज टोटली बेस्ड अपॉन नॅचरल फिनॉमिनास अँड नॅचरल प्रोसेसेस. ठीक आहे. तर आता फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स is stated in various ways. As I have written over the board, it is telling us that the statements, there are many statements of first law of thermodynamics. First law of thermodynamics चे खूप सगळे स्टेटमेंट्स आहेत, म्हणून म्हटलंय की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स stated by various ways. आता कोणते स्टेटमेंट आहे, कोणत्या पद्धतीने फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आपल्याला सांगितलेला आहे ते आपल्याला इथे बघायचं आहे. ठीक आहे. तर पहिला जो स्टेटमेंट आहे, द व्हेरी फर्स्ट स्टेटमेंट ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स इज एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड बट इट कॅन ओनली बी कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म ऑफ एनर्जी टू अनदर फॉर्म. बरोबर आहे. तर हे स्टेटमेंट आहे, तुम्ही वाचू शकता. पहिलं स्टेटमेंट काय सांगितलं मी? एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड बट इट कॅन ओनली बी कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म ऑफ एनर्जी टू अनदर फॉर्म. हे स्टेटमेंट आहे. याचा मीनिंग होते की एनर्जी निर्माण केल्या जाऊ शकत नाही. एनर्जी निर्माण केल्या जाऊ शकत नाही. थर्मोडायनामिक्स शिकताना आपण हा शब्द म्हणू शकत नाही की एनर्जी प्रोड्यूस होते. एनर्जी निर्माण होत नाही. मीन्स इट कैन नॉट बी क्रिएटेड. एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड. एनर्जी जशी निर्माण केल्या जाऊ शकत नाही तशाच प्रकारे एनर्जी नष्टही होत नाही. हे आपल्याला माहित आहे. काय समजतं आपल्याला की एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड. एनर्जी निर्माण केल्या जाऊ शकत नाही आणि एनर्जी नष्टही केल्या जाऊ शकत नाही. मग होते काय? ते एनर्जी ही जी एनर्जी कॉन्सर्व्ड आहे ती एनर्जी, त्यामधलीच एनर्जी काय होते, एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपामध्ये रूपांतरित होते. बरोबर आहे. मीन्स एनर्जी कॅन ओनली बी कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म. फॉर एक्झाम्पल, आपण सपोज दिस इज अ सन. हा सन आहे. सन आहे म्हणजे मुलगा नाही, सन म्हणजे सूर्य, आणि याच्यापासून जे येणारी एनर्जी आहे दॅट इज सोलर एनर्जी. दिस सोलर एनर्जी इज ॲब्झॉर्ब बाय द प्लांट्स. हे प्लांट आहे. प्लांट काय करेल? सोलर एनर्जी ॲब्झॉर्ब करेल आणि या सोलर एनर्जीचं कन्व्हर्शन हे सोलर एनर्जीचा यूज एनर्जी प्रोडक्शनसाठी, फूड प्रोडक्शनसाठी करतात. बरोबर. आणि फूड प्रोडक्शन करताना ही सोलर एनर्जी केमिकल एनर्जी मध्ये कन्वर्ट होते. इट इज कन्वर्टेड इनटू केमिकल एनर्जी. देन दिस फूड which is having the chemical energy, we consume this food and we take this food in the form of chemical energy. Suppose हा मॅन आहे आणि मॅनने काय केलं, किंवा कोणताही ॲनिमल आहे, त्या ॲनिमलने ही केमिकल एनर्जी कंझ्युम केली. त्यानंतर ही केमिकल एनर्जी आता इथे आली आहे ॲनिमल मध्ये, केमिकल एनर्जी. when this man or when this animal dies, जेव्हा हा मनुष्य किंवा कोणताही प्राणी हा मरेल, मृत्यू पावणार, त्यावेळेस इट विल बी बरीड इन द सॉइल. बरोबर आहे. सॉइल मध्ये हा जमिनीत गाडला जाणार. ठीक आहे. तर ही जी केमिकल एनर्जी आहे ती होणार मिक्स. कशामध्ये मिक्स होणार?
या सॉइलमध्ये. आणि सॉइलमध्ये आणखी एखादा प्लांट आपण प्लांट केलं तर ही एनर्जी परत त्याच्यामध्ये येणार, बरोबर आहे. आणि परत आपल्याला ती एनर्जी मिळते. म्हणजे एनर्जी निर्माण नाही होऊन राहिली, बरोबर आहे. एनर्जी कुठेच प्रोड्यूस नाही होऊन राहिली. जस्ट इट इज गेटिंग कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म ऑफ एनर्जी टू अनदर फॉर्म. इथे पहा सोलर एनर्जीचं कन्वर्शन केमिकल एनर्जीमध्ये झालं, बरोबर आहे. दुसरं साधं एक्झाम्पल आपण घेऊ की एखादा डॅम आहे आणि या डॅम वरून जे वॉटरफॉल होत आहे, बरोबर आहे. या डॅम मध्ये जे स्टोर्ड वॉटर आहे त्या स्टोर्ड वॉटर मध्ये पोटेन्शियल एनर्जी आहे. कोणती एनर्जी आहे? पोटेन्शियल एनर्जी. व्हेन दिस वॉटर मूव्स डाऊन और फॉल डाऊन ऑन द ग्राउंड, that time this potential energy get converted into the kinetic energy. Means the kinetic energy is not produced here, it is the converted form of the potential energy. Therefore we say that energy can neither be create झालीच नाही आणि डिस्ट्रॉय पण नाही झाली. डिस्ट्रॉय न होता ती कन्वर्ट झाली. म्हणून म्हटलं आपण इट इज नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड, बट it can only be converted from one form of energy to another form. बरोबर. तर हे तुम्हाला समजलंय. भगवद्गीतेमध्ये सुद्धा असं म्हटलंय, पण दुसऱ्या बाबतीत म्हटलंय की काय म्हटलेलं आहे की आत्मा हा निर्माणही होत नाही. आपल्यामध्ये जो आत्मा असते तो निर्माणही होत नाही आणि तो नष्टही होत नाही, बरोबर आहे. जेव्हा मनुष्य जिवंत असते तेव्हा त्याच्या बॉडीमध्ये तो आत्मा असते, बरोबर आहे. आणि तो मृत्यू पावल्यानंतर तो आत्मा डिस्ट्रॉय होते असं म्हणत नाही. तो आत्मा मग शरीर बदलते, बरोबर आहे. येतं लक्षात? शरीर बदलते म्हणजे आत्मा नष्ट झालेला नाही. तशाच प्रकारचे आत्मा म्हणजे सायंटिफिकली आपण एनर्जीच म्हणतो. एनर्जी जोपर्यंत आहे तोपर्यंत जिवंत आहे. ती एनर्जी निघून गेल्यानंतर ती बॉडी डाय होते, म्हणजे तो आत्मा, बरोबर आहे. आत्मा कधीच निर्माण होत नाही किंवा नष्टही होत नाही. तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाते. जसं एनर्जी एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात येते, तसंच आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाते असं म्हटलं जाते, बरोबर आहे. पण निर्माण होत नाही किंवा नष्ट होत नाही, बरोबर आहे. आणि इथे जर म्हटलं आपण तर दुसरा एक सांगू शकतो आपण की टोटल एनर्जी ऑफ द युनिवर्स ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, बरोबर आहे. म्हणजे जितकी अमाऊंट ऑफ एनर्जी आपल्या अर्थवर येते युनिवर्समध्ये आहे, बरोबर आहे. जितकी एनर्जी युनिवर्समध्ये आहे तीच एनर्जी काय होत जाते एका स्वरूपातून दुसऱ्या. जसं कधी पोटेन्शियल एनर्जीचं कन्व्हर्शन कायनेटिक एनर्जीमध्ये होते, कायनेटिक एनर्जीचं कन्व्हर्शन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये होते, इलेक्ट्रिकल एनर्जीचं कन्व्हर्शन हीट एनर्जीमध्ये होते, हीट एनर्जीचं कन्व्हर्शन वर्क एनर्जीमध्ये होते. म्हणजेच काय म्हटलं एनर्जी चेंज नाही होऊन राहिली, फक्त तिचे स्वरूप फॉर्म्स बदलत आहे. त्याच्यामुळे एनर्जी जितकी आहे तितकीच आहे. पूर्ण युनिवर्समध्ये जितकी एनर्जी आहे तितकीच एनर्जी आहे. ती निर्माणही होत नाही किंवा नष्टही होत नाही. ती काय राहते? कॉन्स्टंट राहते. युनिवर्समध्ये जितकी एनर्जी आहे तितकी एनर्जी कॉन्स्टंट राहते. म्हणून सेकंड जे आपण स्टेटमेंट दिलेलं आहे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स ते आहे टोटल एनर्जी ऑफ द युनिवर्स रिमेन्स कॉन्स्टंट. युनिवर्सची एनर्जी काय राहते? कॉन्स्टंट राहते. अंडरस्टूड. त्यानंतर तिसरा आहे टोटल एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम. टोटल एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम ऑलवेज टोटल इंटरनल एनर्जी. टोटल इंटरनल एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, बरोबर आहे. तर आयसोलेटेड सिस्टीम माहिती आहे आपल्याला. सपोज एखादा थर्मास फ्लास्क असेल किंवा एखादा कोणताही फ्रीजर म्हणू आपण, तर थर्मास फ्लास्क मध्ये हे इन्सुलेटेड वॉल्स असतात. दीज आर द इन्सुलेटेड वॉल्स. आणि या इन्सुलेटेड वॉल्समुळे वी कॅनॉट सप्लाय हीट. वी कॅनॉट सप्लाय हीट टू द सिस्टीम. ही जे सिस्टीम आहे या सिस्टीमला हीट सप्लाय करू शकत नाही. मीन्स बाहेरून हीट आपल्याला आतमध्ये सप्लाय करता येत नाही. वाइस वर्सा हीट कॅनॉट बी गो आउटसाइड फ्रॉम द थर्मास फ्लास्क. म्हणजे या थर्मासमधून हीट बाहेर जात नाही, म्हणजे हीट एक्सचेंज होत नाही. म्हणून हीट एक्सचेंज जर नाही झाली तर याच्यामध्ये जितकी टोटल इंटरनल एनर्जी आहे, टोटल इंटरनल एनर्जी आहे ती चेंज होणार नाही, बरोबर आहे. इंटरनल एनर्जी इज अ फंक्शन ऑफ टेम्परेचर. इंटरनल एनर्जी इज अ फंक्शन ऑफ टेम्परेचर. तर टेम्परेचर म्हणजे आपण हीट याला सप्लाय केली नाही किंवा यामधली हीट बाहेर गेली नाही,
तर जी इंटरनल एनर्जी सिस्टीमची आहे ती इंटरनल एनर्जी तितकीच राहील, म्हणजे कॉन्स्टंट राहील. बरोबर आहे. तर म्हणून म्हटलं टोटल इंटरनल एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट. आता का याला आयसोलेटेड का म्हटलं, त्याचंही रिझन आहे. आयसोलेटेड का बरं म्हटलं, कारण सराउंडिंग मधली हीट याच्यामध्ये जाऊ शकत नाही किंवा याच्यामधली हीट सराउंडिंग मध्ये जाऊ शकत नाही, म्हणजे सराउंडिंग आणि या सिस्टीमचा काहीही कॉन्टॅक्ट नाही, म्हणून याला आपण काय म्हटलं, आयसोलेटेड सिस्टीम. आपण पहिले पाहिलं होतं, डेफिनेशन पाहिली आयसोलेटेड सिस्टीमची. द सिस्टीम इन विच it neither exchanges energy nor matter with the surrounding, that is called as the isolated system. आपण पाहिलं होतं की जी सिस्टीम सराउंडिंग सोबत एनर्जी किंवा मॅटर एक्सचेंज करत नाही, अशा प्रकारच्या सिस्टीमला आपण काय म्हणतो होतं, आयसोलेटेड सिस्टीम. अंडरस्टूड. तर आयसोलेटेड सिस्टीम मध्ये हीट एक्सचेंज होत नाही, म्हणून इंटरनल एनर्जी कॉन्स्टंट राहते, त्यामध्ये बदल येत नाही. म्हणून आपण तिसरं स्टेटमेंट सांगितलं होतं की टोटल इंटरनल एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. सो व्हाट आर द वेरियस वेज ऑफ स्टेटमेंट्स, वेरियस स्टेटमेंट्स ऑफ फर्स्ट लॉ. तर फर्स्ट लॉचं पहिलं स्टेटमेंट येते, एनर्जी इज नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉइड बट कॅन ओनली बी converted from one form of energy to another form. Second statement है, total energy of the universe always remains constant. Third statement है, total internal energy of an isolated system always remains constant. Now हे जर तुम्हाला लक्षात आलं असेल स्टेटमेंट, बरोबर आहे. आता याच्यावरून एवढं लक्षात येते की हा जो फर्स्ट लॉ आहे सिम्पली एनर्जी कॉन्झर्वेशन आहे, कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी म्हणजे एनर्जी कमी होत नाही किंवा जास्त होत, म्हणजे एनर्जी निर्माणही होत नाही किंवा नष्टही होत नाही, पण जितकी एनर्जी आहे टोटल जितकी आहे तितकी नेहमी टिकून राहते, कायम राहते, त्याला आपण एनर्जी कॉन्झर्वेशन म्हणतो. फॉर एक्झाम्पल एनर्जी कॉन्झर्वेशनचं एक्झाम्पल देतो. सपोज एखादा टीचर आहे, त्याला 35,000 पेमेंट आहे, बरोबर आहे, आणि त्याचा मंथली एक्सपेन्स सुद्धा 35,000 आहे. मग त्याच्याजवळ 35 आणि घर आहे, 35,000 महिन्याला येतात आणि 35,000 ते खर्च त्याला करावे पण लागतात, बरोबर आहे. मग त्याच्याजवळ दर महिन्याला असं होते, पण शिल्लक काय राहते, त्याचं घर, बरोबर आहे. म्हणजे घर काय झालं, कॉन्झर्व, त्याच्यामधून कमी किंवा जास्त होत नाही. किंवा त्याच्याजवळ समजा 100 रुपीज आहे, त्या 100 रुपीज मध्ये 35,000 ऍड होतात आणि तेच 35,000 खर्च होतात, म्हणजे त्याचे 100 रुपये जसेच्या तसे आहेत, बरोबर आहे. काही झालं तरी ते 100 रुपये जसेच्या तसे राहतात, म्हणून ते काय झाले, कॉन्सर्व्ड, बरोबर आहे. अशाच प्रकारे एनर्जी ही कमी किंवा जास्त होत नाही, युनिवर्समध्ये जेवढी एनर्जी आहे ती कॉन्स्टंट राहते, बरोबर आहे. तर अशा प्रकारे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आहे, विच इज सिम्पली अ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. नाउ वी विल सी द फॉर्म्युलेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. कॉन्झर्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ thermodynamics, sorry, formulation of first law of thermodynamics. Formulation. हा जो टॉपिक आहे, this topic can be asked for 2 marks आणि important topic आहे. This is very important for 2 marks. याच्यावर MCQ पण विचारला जाऊ शकते किंवा न्यूमेरिकल विचारला जाऊ शकते किंवा पूर्ण कंप्लीट टॉपिक फॉर्म एक स्टेटमेंट आणि त्याचं फॉर्म्युलेशन विचारलं जाऊ शकते किंवा 2 स्टेटमेंट आणि त्याचं फॉर्म्युलेशन विचारलं जाऊ शकते किंवा पूर्ण टॉपिक 2 मार्कला विचारला जाऊ शकतो, डिपेंड. नाउ फॉर्म्युलेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स. How we can formulate the first law of thermodynamics. Suppose Q is the heat supplied to the system and W is the work done
on the system, W is the work done on the system, then the internal energy आपण कशाने दाखवतो? The internal energy is shown by U, बरोबर आहे. internal energy of the system increases, आता हे आपण डायग्रामॅटिकली समजू. जसं फॉर एक्झाम्पल एक सिस्टीम आहे गॅस, हे पिस्टन, बरोबर आहे. आणि याला जर हीट दिली आपण, या सिलेंडर मध्ये असलेल्या गॅसला जर हीट दिली, हीट सप्लाय केली आपण, हीट सप्लाय किती आहे? Q. हीट सप्लाय केली तर गॅसचं एक्सपान्शन होणार, गॅसचं एक्सपान्शन होईल तर हे जे पिस्टन आहे हे अपवर्ड मूव्ह होणार, बरोबर आहे. अपवर्ड मूव्ह होणार. V1 चा व्हॉल्यूम काय होणार? V2, बरोबर आहे. म्हणजे वर्क होणार. आणि हे जर झालं, हीट सप्लाय केली तर सर्वात पहिल्यांदा काय होते? सिस्टीमची जे इंटरनल एनर्जी आहे ती चेंज होते, म्हणजे डेल्टा U. इथं लक्षात. हीट सप्लाय केली आपण, हीट सप्लाय केल्यामुळे काय होणार? हीट सप्लाय केल्यामुळे हे जे सराउंडिंग आहे ते सिस्टीमवर वर्क करून राहिले. इथे पहिल्यांदा, हे तर नंतर झालं, सिस्टीमला सराउंडिंगवर वर्क केलं, पण सर्वात पहिल्यांदा काय झालं? हीट सप्लाय केल्यामुळे गॅसचं एक्सपान्शन झालं, म्हणजे सराउंडिंगनं सिस्टीमवर वर्क केलं. आता हीट सप्लाय केल्यामुळे काय होते? सर्वात पहिल्यांदा चेंज इन इंटरनल एनर्जी इन्क्रीज होते आणि त्यामुळे मग वर्क सुद्धा होईल, बरोबर आहे. तर increase in internal energy is the sum of quantity of heat supplied and the work done. Quantity of heat supplied and the work done. Therefore, we write theory मध्ये जसं सांगितलं increase in internal energy, the increase in internal म्हणजे change in internal energy, that is delta U. Delta U काय आहे? is the sum of quantity of heat supplied. कशाची सम आहे? quantity of heat supplied and the work done, बरोबर आहे. quantity of heat supplied is shown by Q and work done is shown by W, बरोबर आहे. so this is the formula of first law of thermodynamics. This is the mathematical formulation of first law of thermodynamics. And for infinitesimal change म्हणजे स्मॉल जर असेल वर इन्फायनाइटेसिमल स्मॉल, तर स्मॉल लेटर मध्ये आपण du is equal to Q plus W. du is equal to dq plus dw. Understood? So this is the mathematical formulation. म्हणजे ही जी चेंज इन इंटरनल एनर्जी आहे, म्हणजे हीट सप्लाय केल्यावर पहिल्यांदा काय होते? याची जी इंटरनल एनर्जी आहे ती चेंज होते. जसं एखादा आपण थंड तेल घेतो आणि त्याला हीट सप्लाय केल्याबरोबर ती गरम होते. म्हणजे गरम झालं म्हणजे काय झालं? त्याच्यामध्ये त्याची इंटरनल एनर्जी वाढली, बरोबर आहे. अशा प्रकारे थंड पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हीटर लावलं तर काय ते थंड पाणी गरम होते. गरम झालं त्याचं मिनिंग काय होते? की त्याची इंटरनल एनर्जी वाढली, चेंज झाली. तर ते चेंज झालेली इंटरनल एनर्जी काय असते? दॅट इज इक्वल टू हीट सप्लाइड प्लस वर्क डन, बरोबर आहे. तर फॉर्म्युला काय आहे? फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचा फॉर्म्युला काय आहे? डेल्टा यू इज इक्वल टू Q प्लस W. डेल्टा U is equal to Q plus W. So this is the formulation of first law of thermodynamics, and this is the mathematical formula of first law of thermodynamics. Look at here.
डेल्टा U इज इक्वल टू Q प्लस W. बरोबर आहे. तर अशा प्रकारे टुडे वी हैव कंप्लीटेड द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स एंड इट्स mathematical formulation. I hope you understood this topic, and if you have any queries then please ask me. I will solve those queries and form a solution video for that. So thank you for watching my video. Thank you so much. Have a nice day.